श्री स्वामी समर्थ। स्वामी समर्थ स्वानुभव। रुग्णावर झाली कृपा। एक गरीब शेतकरी होता। त्याच्या मुलाला अचानक तीव्र ताप आला। औषध काही चालत नव्हतं। गावात डॉक्टरही नाहीत आणि रात्रही खूप झालेली होती। आई वडील गोंधळलेले होते। मुलगा अर्ध्या शुद्धीत होता तेव्हा त्या बाईने स्वामी समर्थांचा फोटो हाती घेतला, समोर दिवा लावला आणि हात जोडून रडत रडत म्हणाली, स्वामी, माझ्या मुलाला वाचवा। माझ्या लेकराला आता तुमच्याशिवाय कोणीच नाही वाचवू शकत। त्या रात्री त्या बाईला झोपेत एक प्रकाशमान तेजस्वी स्वरूप पुरुष दिसले। त्यांनी मुलाच्या डोक्यावर हात ठेवला। सकाळी उठून पाहते तर काय, मुलगा अगदी शांत झोपलेला आणि ताप पूर्णपणे उतरलेला। तेव्हापासून ती बाई दर गुरुवारी स्वामी समर्थांना फुले वाहते आणि म्हणते, स्वामी केवळ संत नाहीत, ते माझ्या घरातले देव आहेत। श्री स्वामी समर्थ।